कोरोना विषाणू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर 15 जून पासून शाळा सुरू होणार होत्या, मात्र विद्यार्थ्यांशिवाय केवळ पाठ्यपुस्तकांचे वितरण आणि इतर शैक्षणिक कामांसाठी शिक्षक उपस्थित राहू शकतात, परंतु कोरोनाबाधित रुग्ण असलेले गाव आणि प्रतिबंधित क्षेत्र या ठिकाणी पुस्तक वाटप करू नये असे स्पष्ट करण्यात आले आहे. कोरोना विषाणू संसर्गामुळे 16 मार्च पासून राज्यातील शाळा बंद आहे. शाळा सुरू होणार की नाही हा सर्वाधिक चर्चेचा विषय आहे. 15 जून पासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होते, परंतु ते सुरू करण्याबाबत राज्य सरकारने कोणत्याही सूचना दिलेल्या नाहीत. शिक्षकांना 15 जून रोजी उपस्थित राहावे लागणार आहे अशी चर्चा होती, मात्र याबद्दलच्या कोणत्याही सूचना नसल्याचं शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलंय. समग्र शिक्षा अभियानातून पाठ्यपुस्तक वाटपाची प्रक्रिया करण्याच्या सूचना शाळांना देण्यात आल्या आहेत, याचा अर्थ शाळा सुरू करायच्या असा होत नाही. शासनाच्या निर्णयानुसार जिल्हास्तरावर निर्णय घेतला जाईल असे जिल्हाधिकाऱ्यांच्या परिपत्रकात म्हटलं आहे. कोविड-19 रुग्ण आढळल्याने प्रतिबंधित क्षेत्र घोषित केलेल्या गावामध्ये पुस्तक वाटपाची कार्यवाही करू नये. पुस्तक वाटपाकरिता कमीत कमी शिक्षकांना शाळेत पाचारण करावे. शिक्षकांना शाळेत येण्यास भाग पाडू नये. शक्यतो स्थानिक रहिवासी किंवा महानगरपालिका क्षेत्राबाहेरील रहिवासी शिक्षकांना शाळेत पुस्तक वाटपासाठी पाचारण करावे असे म्हटलं आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 1 ते 8 पर्यंतच्या 17,56,857 पुस्तकांचं वाटप होणार आहे. परीक्षा रद्द करून मागील सत्रातील मूल्यांकनावर विद्यार्थ्यांचे गुणांकन करावे असे राज्य शासनाने सुचवले आहे, मात्र अनेक शाळांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. विद्यार्थ्यांना पुढच्या वर्षात प्रवेश मिळाला पण त्यांच्या गुणपत्रिका आणि निकालपत्र तयार नाहीत. सध्या अनेक शाळांनी ऑनलाईन शिक्षण प्रक्रिया सुरू केली आहे, मात्र याबाबत सक्ती नसल्याचे शिक्षण अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. ॲप तसेच मोबाईल आणि लॅपटॉपच्या माध्यमातून आणि सुरक्षेची सर्व काळजी घेऊन ऑनलाईन किंवा ऑफलाईन अभ्यास घेणाऱ्या शिक्षकांचे स्वागत आहे, मात्र प्रत्येक शाळेतील शिक्षकांनी असेच काम करण्याची सक्ती नाही.